नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आम्ही कणकवलीला आमच्या गावी आलो आहोत. सो आम्ही विचार केला का नाही तुम्हाला आम्ही कोकणातल्या चालीरूढी परंपरा दाखवू. तसेच इथली काही जागृत देवस्थानं आहेत ती आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर आज आपण त्याच्यासाठी चाललो आहोत कोकणातल्या एका जागृत देवस्थानी. गोव्याकडून कणकवलीला येणाऱ्या रस्त्यावर हायवेला लागूनच हे देवस्थान आहे. हे देवस्थान वागदे गावाच्या सीमेवरच आहे. आपण हायवेवरून येताना लेफ्टला हे देवस्थान पाहू शकतो. या देवस्थानाचं नाव आहे श्री उभादेव. उभादेव देवस्थान हे गर्द वनराईत वेढलेलं आहे. आपण समोर पाहू शकतो की ते कोणत्याही प्रकारचं मंदिर नाही आहे. हे जे भलं मोठं पाषाण आपण पाहू शकतो तोच उभादेव आहे. इथे गर्द वनराई असल्यामुळे माकडांचा सर्रास वावर दिसतो. इथले पुजारी आम्हाला सांगत होते की खूप वर्षापूर्वी इथे मोर आणि लांडोर सर्रास दिसायचे, पण आता इथे मानवी वस्ती खूप वाढल्यामुळे त्यांचे येणं फार कमी झालं आहे. आपण बघू शकतो की ही जी नदी आहे ही सह्याद्रीतून येणारी गडनदी आहे. गडनदीच्या किनाऱ्यावर असल्यामुळे या देवस्थानाला निसर्गाचं परिपूर्ण सानिध्य मिळालेलं आहे. या देवस्थानाला लोक खूप दुरून भेट द्यायला येतात आणि इथे पारंपरिक प्रथेनुसार गाराणं घातलं जातं. आपण पाहू शकतो या पाषाणाला लागलेल्या झाडाला पाने, विहिरी, घरं, लाकडाचे हात, पाय असं सगळं लटकवलेलं आहे. हे इथले नवस आहेत. ज्या लोकांचे नवस पूर्ण झाले त्यांनी त्या नवसाला फेडण्यासाठी त्या प्रकारची वस्तू या देवाला अर्पण केली. इथल्या देवस्थानाची सेवा करणारे घाडी गावकर आहेत. त्यांनी आपल्याला या देवस्थानाबद्दल जी माहिती दिली ती आपण यापुढे पाहू. देवाला बोलले आणि त्याप्रमाणे ते आपलं काम झाल्यानंतर भागवायचं. आणि हे जे पाहणे आणि घरं लावलेली आहेत हे ज्यांचे नवस पूर्ण झाले आहेत त्या लोकांनी आणून नंतर नवस फेडलेलं आहे. नवस फेडलेला. आणि जे भक्ष्य दिलं जातं तुम्ही सांगताय ते वार्षिक असतं का? वार्षिक असं नाही. आपलं काम झाल्यानंतर तो भक्ष्य आणून द्यायचो. कोण जरी गावकर असला का घाडी गावकर त्याच्याकडनं तो भागून घ्यायचं. लक्षात लागेल. आणि याचं मंदिर बांधता येत नाही. येणार नाही. मी आहे तसा इथं उभा राहणार. उन्हात तापेन, थंडीत कुडकुडान, पावसात भिजेन, पण माझ्याकडे सावली होता कामा नये असं या देवाचं म्हणणं. आणि आज पुष्कळ लोकांनी ह्या मंदिरा वगैरे बांधली असती, परंतु परवानगी नाही. इथे मंदिर बांधायला परवानगी नाही. हे जसं आहे तसंच राहणार. आणि इथे हे होतं ना, ब्राह्मण भोजन होतात, कढी पण कामा होतात. कोणतरी बक्ष बोलल्याप्रमाणे भक्ष्य आणून देतो, बकरा आणून देतो. अशा पद्धतीने नवस भागवले इथे नवस भागवले जातात. देवाने आपली कृपा दृष्टी ठेवली त्याप्रमाणे आपण त्या नवसाला जो काय बोलणार त्याला जागृतपणे ठेवली पाहिजे. तो नवस होऊन फेडला पाहिजे. ओके. काम झाल्यानंतर आणि ह्याच्या या पाषाणाला पाठी एक हे आहे, भेला गेलेला आहे. ते काय आहे नक्की? ते नजरबाजी करायला. नजरबाजी करायला. एवढा मोठा देव म्हटल्यानंतर तिकडे पलीकडे पडला. म्हणजे ती भेग पडलेली आहे आणि पण ती त्या झाडाला अडकून आहे. पडली का? जमीनदोस्त झाली का? म्हणजे आता काही वर्षापर्यंत आम्ही बघत होतो ती तशी झाडाला अडकून होती. अडकून होती. आता ती जमीनदोस्त झाली. असं ह्या देवाचं वैशिष्ट्य
हे कणकवलीतलं जागृत देवस्थान आहे. वागदे चतुर्श्री. वागदे चतुर्शीमीतलं हा, कणकवलीतलं नाही, वागदे चतुर्श्रीतला हा देवस्थान आहे. आहे. आणि सीमेचा अधिकार आहे सिमदोडो हां म्हणून चाळो आहे तो. हा 3 तत्व आहे त्याच्याकडे. हां ब्राह्मणिक तत्व आहे, कडिया हां. आणि गोडा पण. कडिया म्हणजे कडिया म्हणजे समजा कडू. कोणाचा तरी देव दिवस की म्हणजे काहीतरी झोटिंग बिटिंग लागला, हां. कोणातरी काहीतरी जो ह्या त्याच्या गावडोळी चाळे का काय म्हणा हां. असे अधिकार झालो. कोणी काय त्याच्यावर काही वाईट केलेलं असेल बंधनकारक करू शकतो. ते बंधनकारक येते. उभ्या देवाच्या ताब्याच्या ताब्यात. म्हणजे ब्राह्मण, कडी आणि हे तीनही गोष्टी तिन्ही गोष्टी आहेत. हा. असं हे जागृत. आणि इथे जे माहेरवासिनी आहेत आणि इथे जे राहणारे आहेत ते लोक इथे माहेर वस्तींच्या ते हे करतात, देऊन बक्षीस देतात किंवा आपल्या भेट देतात. तुम्हाला बक्षीस देतात माहेर वस्ती. चालेल. मुलांचा संरक्षण करणार योग. लक्षात घ्या. हे किती वर्षापूर्वीच्या गोष्टी सांगता येणार नाही, सांगता येणार नाही. कालांतरातलं. म्हणजे 3-4 पिढ्या तर कमीत कमी अशाच बघितलेल्या आहेत. 5-6 पिढ्या बघितल्यात. म्हणजे आपण पकडू 400-500 वर्षापूर्वीच्या गोष्टी असतील. पाषाण हे लहान होतं पूर्वी हां आणि ते त्याचे वाढ होत गेले. ओके. म्हणजे 300-400 वर्षापेक्षा पण जुनं आहे. आणि ह्याची माहिती आपल्याला नाही की हे किती वर्ष जुनं आहे. ते आता पूर्वजांपासून जे चालू आहे ते आपण चालू ठेवलेलं आहे. सीमेचा अधिकारी, वागदे चतुर्सीमेचा अधिकारी म्हणून त्याला इथे ठेवलेला आहे. आणि आता आम्ही बघतो की हायवेवरून जे ट्रकवाले किंवा गाडीवाले जातात ना, ते तिथे थांबून आपल्या उभ्या देवाच्या पाया पडतात आणि मगच पुढे जातात. म्हणजे जे इथे खूप वर्ष राहणारे आहेत, ज्यांना माहिती आहे इथे उभा देवाचं मंदिर आहे, हे आहे असं देवस्थान आहे, ते लोक इथे उभा देवाला बाहेर उभे राहून पाया पडून ट्रक थांबवून वगैरे मगच पुढे जातात. छान, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. म्हणजे भक्ष्य आणून इथे सोडून देतात. आणि आम्ही जर असलो तर आम्ही तो कापतो. ओके. मग आता एक कोणी कोंबडा किंवा सोडलेला आहे, हा आरवतो, हा भक्ष्य कोणीतरी आणून आपला सोडलेला आहे. इथून कोण येणार नाही. हे एक जागृत देवस्थान आहे आणि या जागृत देवस्थानाबद्दल बनवलेला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक आणि शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग.